काँग्रेसीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हांच्या अध्यक्षतेखाला नवी दिल्लीत जाल्ल्या काँग्रेसीच्या महत्वाच्या बसकेक गोय प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष गिरीश चोडणकर आणि काँग्रेसीचे गोय प्रभारी माणिकराव ठाकरे हजर रावले। या बसकेक विरोधी पक्ष फुडारी राहुल गांधी आणि AICCचे सरचिटणीस KC वेणुगोपाल हजर आशिल्ले। पक्ष घटमूट करप, लोकांमेरेन पावप, लोकांचे प्रश्न सुटावे करप आणि फुडल्या आव्हानां खातीर तयारी करप हाचेर चर्चा जाल्ल्याचे कळटा।